वर्तमानपत्र बातमी छापते की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा तयार ठेवण्याच्या सूचना दिल्ली हेडक्वार्टर्स कडून मिळालेल्या आहेत। खारघरच्या दुर्घटनेचा जो मुद्दा आहे तो मुद्दा चर्चेला येतोय, मात्र सरकार पक्षाकडून कुणीही उत्तर द्यायला पुढे येत नाहीये किंवा त्याची जबाबदारी सुद्धा कुणीही घेत नाहीये। कालही आम्ही ते मुद्दे मांडताना सांगितलं होतं की दस्तूर खुद्द ज्यांना पुरस्कार द्यायचा होता ते अप्पासाहेब धर्माधिकारी जी यांनी सुद्धा हा कार्यक्रम घेण्यासाठी निश्चितपणे काही सूचना केल्या असतील, परंतु त्या सूचनांना फॉलो केलेलं कुठेही दिसत नाही। हा प्रचंड मोठा कार्यक्रम घेत असताना ज्या पद्धतीचं नियोजन करायचं होतं ते नियोजन केलेलं दिसत नाही। कालचे समोर आलेले व्हिडिओ ते तर विचलित करणारे आहेतच, पण त्याच्यासोबतच काही माहिती आता नव्याने पुढे येते। या सगळ्या नियोजनाच्यासाठी तब्बल 3 दिवस आधीपासून संपूर्ण त्या परिसरातील, नवी मुंबईच्या परिसरातील बाजार, शाळा, कॉलेजेस बंद ठेवण्यात आले, म्हणजे एका अर्थाने त्या आर्थिक उलाढाली ठप्प ठेवण्यात आल्या होत्या। महत्त्वाचं म्हणजे कॉन्सेप्ट कम्युनिकेशन ही जी कंपनी आहे, जी इव्हेंट मॅनेजमेंट करणारी कंपनी आहे, या कॉन्सेप्ट कम्युनिकेशन कंपनीला या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या संदर्भातलं 14 कोटीचं टेंडर देण्यात आलं होतं। खरं तर कॉन्सेप्ट कम्युनिकेशन या कंपनीला नुसतंच पुढे केलं गेलं, मुळात हे टेंडर द्यायचं त्यांना स्वतःसाठीच घ्यायचं होतं, कारण कॉन्सेप्ट कम्युनिकेशनने पुढे सब टेंडर काढलं आणि ते सब टेंडर लाईट अँड शेड कंपनीला दिलं। ही जी काही लाईट अँड शेड कंपनी आहे, या कंपनीचा मी जरा इतिहास सांगितला पाहिजे। अत्यंत फुटकळ काम करणारा एक माणूस, एक त्याची कंपनी तयार होते, त्या कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळी इव्हेंटची कामं त्याला मिळतात। सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जिल्हा प्रमुख असल्यापासून त्यांना शिवसेनेतली छोटी मोठी कामं मिळत जातात आणि पुढे तो एक मोठा व्यापारी उद्योजक बनत जातो। पुढे त्यांना नरेश मस्के नावाचा एक माणूस जोडला जातो, जे नरेश मस्के आता फार पोपटासारखे शिंदे साहेबांच्या समोर बोलत असतात आणि बऱ्याचदा इलॉजिकल चर्चा सुद्धा करतात। लाईट अँड शेड कंपनीच्या वतीनेच अनाथांचा नाथ हे गाणं लॉन्च करण्यात आलं होतं। हे यासाठी तपशील सांगितले पाहिजेत की काय पद्धतीने सरकार पक्षाचं लांगुलचालन करणारे, सरकार पक्षाच्यासाठी स्तुतीपाठकाची भूमिका अदा करणाऱ्या लोकांना टेंडर्स मिळतात। लाईट अँड शेड कंपनीमध्ये जे इतर अजून सहभागी लोक आहेत, ज्यांची पार्टनरशिप आहे, त्यामध्ये महत्वाची पार्टनरशिप नरेश मस्के, दुसरी संदीप वेंगुर्लेकर आणि तिसरे विजू माने, अशा 3 लोकांची एकत्रित पार्टनरशिप आहे, ज्यांनी मिळून या 14 कोटीच्या टेंडरचं काम हातात घेतलं। मूळ टेंडर जरी कॉन्सेप्ट कम्युनिकेशनचं असलं तरी त्यांनी पुढे हे काम लाईट अँड शेडला दिलं। आता प्रश्न असा निर्माण होतो की 14 कोटी रुपयांचं जर काम दिलं गेलं होतं तर त्याचा हिशोब तर त्यांना द्यावाच लागेल, परंतु या टेंडरमध्ये एवढा खर्च करताना या लोकांच्यासाठी किमान उन्हापासून संरक्षण म्हणून सावलीची काही व्यवस्था का केली गेली नाही? आणि जर या आयोजन कंपनीने ती व्यवस्था केलेली नसेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करताना जसे सरकार पक्षातले सन्माननीय मुख्यमंत्री यांना एक आरोपी गृहीत धरण्यात यावे, त्याचसोबत संदीप वेंगुर्लेकर, विजू माने आणि नरेश मस्के यांच्यावर सुद्धा सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि ही कंपनी ब्लॅकलिस्टेड करावी, ही आमची प्रमुख मागणी असेल। आणि यासाठी निश्चितपणे म्हणजे संवेदना असतील तर, कारण 5 दिवसापासून सगळी माणसं बोलत आहेत मात्र अजूनही सरकार पक्षाकडून त्याबाबत काही फार संवेदना व्यक्त होताना दिसत नाहीयेत। आम्ही हे याच्या आधी मांडून झालंय की एरवी एक कुणीतरी काय संदीप देशपांडे नावाचा कुणीतरी माणूस होता, हा संदीप देशपांडे नावाच्या माणसाला काही खर्चटलं सुद्धा नव्हतं, तरी सुद्धा अख्खं मंत्रालय धावत सुटलं होतं, म्हणजे शून्यात चेहरे लावून बसले होते उपमुख्यमंत्री साहेब तर्फे, तर काय मोठी अशी दुर्घटना घडलेली आहे। हा संदीप देशपांडे नावाचा माणूस नंतर दुपारी
एका पार्टीत उड्या मारून नाचत होता, पण तरी सुद्धा संदीप देशपांडेला बघायला सगळ्या भाजपच्या दिग्गज नेत्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये कमालीची गर्दी केली होती। मात्र खारघर दुर्घटना प्रकरणामध्ये मृत्यूमुखी पडलेल्या लोकांना भेटायला अजूनही भाजपच्या नेत्यांना वेळ मिळालेला नाही, आणि हे निश्चितपणे असंवेदनशीलतेचे लक्षण आहे, कारण त्याच्यावरती त्यांना काहीच बोलायचे नाही। उलट ही बातमी दडपायची म्हणून जाणीवपूर्वक सन्माननीय अजितदादांच्या संदर्भाने अफवा पसरवण्याची कामं सुद्धा काही मंडळींकडून करण्यात आली। यातला अजून एक आम्हाला दुसरा मुद्दा जो आजच मला वाटतं लोकशाही चॅनलच्या लोकशाही संवाद कार्यक्रमामध्ये बोलताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक मुद्दा मांडला की 10वे परिशिष्टानुसार सुद्धा आम्हाला फरक पडत नाही। दोन वाक्य याच्यातली नार्वेकर साहेबांनी फार महत्त्वाची केलेली आहेत, दोन विधानं। त्यातलं पहिलं विधान त्यांनी असं सांगितलंय की आम्हाला बऱ्याचदा पडद्याआड काय घडतं ते पडद्यावर येऊन सांगता येत नाही। याचा अर्थ असा आहे की पडद्याआडची गोष्ट आणि पडद्याच्या समोरची गोष्ट याच्यामध्ये तफावत असते, आणि नार्वेकर कधीही पडद्याआड घडलेली गोष्ट पडद्यावर येऊन सांगत नाहीत, तर वेगळीच गोष्ट सांगतात। आणि त्याच नार्वेकरांनी परत दुसरं विधान केलंय, आणि त्यात ते असं म्हणतात की मुख्यमंत्री शिंदे यांच्या खुर्चीला कसलाही धोका नाही। ज्या अर्थी पडद्यावर येऊन ते सांगताहेत की मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीला कसलाही धोका नाही, त्या अर्थी पडद्याआड मुख्यमंत्री शिंदे यांच्या खुर्चीला धोका आहे, ही त्यांच्यामधली ठरलेली रणनीती आहे। आणि महत्वाची गोष्ट अशी की महाराष्ट्रातल्या वर्तमानपत्रांपेक्षा सुद्धा महाराष्ट्रातल्या राजकारणावर गुजरातच्या वर्तमानपत्रात भाष्य येणे हे फारच चिंतनीय आहे, की गुजरातमधलं वर्तमानपत्र बातमी छापतंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा तयार ठेवण्याच्या सूचना दिल्ली हेडक्वार्टर्सकडून मिळालेल्या आहेत। यावर अजूनही नार्वेकरांनी फार स्पष्टपणे भूमिका मांडली नाही। याचा अर्थ असा की पडद्याआडची जी काही ठरलेली त्यांची रणनीती आहे, म्हणजे भविष्यामध्ये शिंदे साहेबांना सुद्धा भाजप कधीही वाऱ्यावर सोडून देऊ शकते। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।